मंगलमय भगवंत स्वामी म्हणती तुझला मंगलमूर्ती शुभ कार्यासी स्तवितो तुझला मंगलमूर्ती नमोस्तुते श्री गजाननाय नमः मोरया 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 हे मोरया आरती ही करू तुझ मोरया मोरया हे मोरया आरती करू तुझ मोरया मोरया हे मोरया आरती करू तुझ मोरया मोरया हे मोरया आरती करू तुझ मोरया संकटी रक्षी संकटी रक्षी शरण तुला मी शरण तुला मी संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया हे मोरया आरती करू तुझ मोरया मोरया हे मोरया आरती करू तुझ मोरया तू सकलाचा भाग्य विधाता तू सकळांचा भाग्य विधाता तू विद्येचा स्वामी दाता विद्येचा स्वामी दाता तुझी द्वारी याद पातलो आज प्रार्थलो देई की तुझा मज गाया तुझा मज गाया संकटी रक्षी संकटी रक्षी शरण तुला मी तुला मी संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया हे मोरया आरती करू तुझ मोरया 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 आरती करू तुझ मोरया हो संदन तन्मय झाला नंदन तन्मय झाला देव देखोनिया शरण आला देवा देखोलिया शरण
गोसावी नंदन तन्मय झाला गोसावी नंदन तन्मय झाला देवा देखोनिया शरण तू आला देवा ते कोणिया शरण तू आला पामर विश्वरवणे वासतो तुझी आरती गाया पामरमीश्वर उणी फासतो तुझी आरती गाया मोरया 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 हे मोरया आरती करू तुझ मोरया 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 आरती करू तुझ आरती करू तुझ आरती करू तुझ मोरया दत्तात्रय अवधूत दिगंबर भक्तांची सावली योगी राज माऊली दत्तात्रय अवधूत दिगंबर भक्तांची सावली योगीराज माऊली ओवाळीन पंचारती भावेन मी तो तव पाऊली ओवाळीन पंचारथी भावे नमितो तव पाऊली ओवाळीन पंचारती भावेन मी तो तव पाऊली ओवाळीन पंचारथी भावे नमितो तव पाऊली दत्तात्रया करुणालया अवतरलासी जगताराया दत्तात्रया दत्तात्रया करुणालया करुणालया अवतरला अवतरला जगताराया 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 तीन शिरे कर सहा सोबती दीनगिरेश्वर साहसोबती हास्य मधुर शुभ पदनावरती हास्य मधुर सुख मरणावरती दंडक मंडलू देऊनि हाती दंडक मंडरू घेऊन हसी जटा मुकुट श्री अंगी विभूती विभूती ओवाळीन पंचारती भावेन मी तो तव पाऊली ओवाळीन पंचारथी भावे नमितो तव पाऊली दत्तात्रया करुणालया अवतरलासी जगताराया दत्तात्रया दत्तात्रया करुणालया करुणालया अवतरला अवतरला जगताराया
आकाश दे. विश्वास दे नवचेतना तव कृपेचा हस्त दे. विश्वास दे नवचेतना तव कृपेचो हस्त दे. सापळे ना वाट जगती होत यांचा सारथी. सापडे ना वाट तेही सोतयाचा दावरे. हे कृपा घन त्रिनंदन सकल जन तुझ प्रार्थिती. हे कृपा घन श्रीनंदन सकल जन तुझ प्रार्थिती. सकल जन तुझ प्रार्थिती. सकल जन तुझ प्रार्थिती. हे नामामृत भव भयहारक अगसंहारक त्रिभुवन तारक. हे नामावृत अवयकारक रुद्रधारक त्रिभुवन तारक. दिगंबर गाता गाता भवसागर हा पार करा. दत्त दिगंबर गाता गाता भवसागर हा पार करा. भवसागर हा पार करा. भवसागर हा पार करा. तू सुख करता तू दुःख हरता. विघ्न विनाशक मोरया. तू सुख करता तू दुःख हरता. विघ्न विनाशक मोरया. तू सुख करता तू दुःख हरता. विघ्न विनाशक मोरया. सुख करता तू दुःख हरता. विघ्न विनाशक मोरया. एकदंता तू गुणवंता गौरी नंदन गणराया. एकदंता तू गुणवंता गौरी नंदन गणराया. एकदंता तू गुणवंता गौरी नंदन गणराया. एकदंता तू गुणवंता गौरी नंदन मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. सुख करता तू दुःख हरता. विघ्न विनाशक मोरया. सुख करता तू दुःख हरता. विघ्न विनाशक मोरया. एकदंता तू गुणवंता गौरी नंदन गणराया. एकदंता तू गुणवंता गौरी नंदन गणराया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणेश चतुर्थीच्यो समेस्त गोंयकारांक हुनहुनीत परबी. रवींद्र भवन साखळे. डॉक्टर प्रमोद सावंत स्पीकर गोवा लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. विघ्नहर्त्या गणपतीक वंदन करून चवथ म्हटली काय गोंयकारांचो सगळ्यात व्हडलो उत्सव. आणि ह्या चवथीच्या उत्सवाच्या निमित्तान म्हणजे गोंयकार सगळ्या भावा भयणींक हांव ह्या चवथीच्यो शुभेच्छा व्यक्त करता. आणि ही चवथ विशेष करून गोंयकारांची ही पर्यावरण पूरक अशी चवथ जावची, जेणे करून आमी सगळ्यांनी ह्या चवथीक एकच शपथ घेवचो की पर्यावरणाची आमी हानी खंयच करचे ना. प्रदूषण मुक्त चवथ करतले ताच्या खातीर आमी म्हाका दिसता चडांत चड लोक ह्या पर्यावरण पूरक चवथी खातीर एकी कडेन येतले, जेणे करून मोठ्याशा प्रमाणात आमी फोग लावचे ना आनी प्रदूषण करचे ना हाची शपथ घेवया. सगळ्या गोंयकारांक हांव ह्या चवथीच्यो शुभेच्छा दिता म्हाज्या वतीन आनी आमच्या साखळी मतदारसंघाच्या वतीन. आणि ब्रह्मा स्पोर्ट्स क्लब. Savor the ultimate dining experience at Copper Leaf. Enjoy delicious biryanis,
kebabs, and seafood. Relish mouth-watering fish thali at reasonable price. Celebrate your special moments at a party hall, only at award-winning and most popular restaurant. Copper Leaf, Shogun Road, Polvaram, Goa. For table reservation and home delivery, call 755-8298-641. Mayflower Enclave. Dream of living in the lap of nature. With state-of-the-art residential apartments exclusively designed to suit your lifestyle. Don't just experience bliss, start living it. Sunflower Estate. Book your villa on the banks of the Karamboli Lake, a bird watcher's paradise. 8-row villas with plush interiors, a natural way to live. Mayflower Enclave and Sunflower Estates by Sardesai Group. Wishing all clients well wishes and all Goans a very happy Ganesh Chaturthi. Customer satisfaction is blessing. Rajdeep Builders provide fully furnished, good quality residential flats with 5 years warranty. Completed projects: Taligaon, Mapsa, Batle Panji, Dona Paula, Chimbel and Santa Cruz. Ongoing projects: Mercedes, row houses cum flats in Socorro and Cabeza, Santa Cruz. Success begins with dreams, then it is followed by good planning, struggle, Suddha Karma, and finally rewards, that is success. The most powerful tool we have is power of positive thoughts. Rajdeep Builders. Our address is 202 2nd floor, Matthias Plaza, above Canara Bank, 18 June Road, Panji, Goa. You can call us on 0832 222 7755 or 56. You can also visit our website www.rajdeepbuilders.com. गणनाथाय गजाननाय लंबोदराय परशुहस्ताय मेघनाथाय दुर्गापुत्राय मम कार्यसिद्धि कुरु मम कार्यसिद्धि कुरु मम कार्य सिद्धि कुरु श्री गजानन महाराज की जय। हे विघ्नहरा हे गणनायका विघ्नहरा हे गणनायका विघ्नहरा हे गणनायका
हविती तुझ हे मंगलमूर्ती मोरया. पंचारती तुझ ओवाळीती हे पूर्ण कर कामना. पंचारती तुझ ओवाळीती हे पूर्ण कर कामना. पूर्ण कर कामना. एकदंता वक्रतुंडा दीनदयाळा दीनदयाळा करुणा करा हे वरदा. अवघी विघ्ने नेसी विलया गजानना मोरया. मोरया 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 मोरया. पीतांबर परिधान पायी घुंगुर ध्वनी गाजती. पीतांबर परिधान पायी घुंगुर ध्वनी गाजती. ब्रह्मादिक सुरवर नर नित्य तुझ पूजिती. ब्रह्मादिक सुरवर नर नित्य तुझ पूजिती. देसी मुक्ती भक्त जना हे दया घना. देसी मुक्ती भक्त जना हे दया घना. भक्तलीन तव पदी हे विघ्ननाशका. भक्तलीन तव पदी हे विघ्ननाशका. हे विघ्ननाशका. एकदंता वक्रतुंडा दीनदयाळा दीनदयाळा. मोरया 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 मोरया. शरण आम्ही तुझ आता पायी ठेवूनिया माथा. शरण आम्ही तुझ आता पायी ठेवून या माथा. देवती तव गुण गाया लंबोदरा गणनायका. मोरया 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 मोरया. मोरया. हरिहर तारिके माते. महाल से महाल से हरिहर तारिके माते. महाल से हरिहर तारिके माते. महाल से
पाजुनी अमरत्वर दाते चक्रपाणी अवतारे मुंडधारिणी माते चक्रपाणी अवतारी मुंडधारिणी माते नारायणी माते मनमोहिनी माते वर्णपुरी अवतरसी गोमन्तकी वर्णपुरी अवतारसी गोमन्तकी संकट येता माते नाम घेतो तुझे मुखी संकट येता माते नाम घेतो तुझे मुखी जय महालसा नारायणी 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 महालसा नारायणी महालसा नारायणी जय महालसा नारायणी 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 उत्सवी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी उत्सवी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी जायांच्या माळात माते विराजसी जायांच्या वाहनात माते विराजशी सोज्वळ सुंदर तुझी गे मोडी सोज्वळ सुंदर तुझी गे मूर्ती साता समुद्रा महालसा कीर्ती साता समुद्रा महालसा कीर्ती महालसा कीर्ती महालसा कीर्ती अमृत मोहिनी वरदायिनी सुखदायिनी माते जय तू जय अमृत मोहिनी वरदायिनी सुखदायिनी माते समुद्र मंथनी अमृत पाजुनी अमरत्वर दाते समुद्र मंथनी अमृत पाजुनी अमरत्वर दाते अमरत्वर दाते दीपस्तंभ भक्तीचा पेटवुनी तव चरणी दीपस्तंभ भक्तीचा पेटवली तव चरणी आळवितो नमितो तुझ हे देवी नारायणी आळवितो नमितो तुझ हे देवी नारायणी नमो नारायणी महालसा नारायणी नमो नारायणी महालसा नारायणी शांत त्रांत मोहिनी असुर दैत्य संवारिणी गोमंतक भूतारिणी नमो नारायणी महालसा नारायणी नमो नारायणी महालसा नारायणी नमो महालसा नारायणी आज मला दिंडीला जाऊ दे नाही
आज मला दिंडीला जाऊ देना आई. दिंडीत विठ्ठल संगे राखुमाई. आज मला दिंडीला जाऊ देना आई. आज मला दिंडीला जाऊ देना आई. दिंडीत विठ्ठल संगे राखुमाई. दिंडीत विठ्ठल संगे रकुमाई. दिंडीत विठ्ठल संगे रकुमाई. दिंडीत चालतो विठूचा गजरा. दिंडीत चालतो विठूचा गजरा. बांधून दे आई कांदा भाकरा. बांधून दे आई कांदा भाकर. बांधून दे आई कांदा भाकर. जय विठोबा रखुमाई. जय विठ्ठले रखुमाई. जय विठोबा रकुमाई. जय विठ्ठले रकुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठ्ठले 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 रकुमाई. जय विठ्ठले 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 रकुमाई. तुळशी वृंदावन घेऊनी डोई चाललो पंढरी. तुळशी वृंदावन घेऊनी डोळी चाललो पंढरी. विठू माझा सावळा उभा विटेवरी. विठू माझा सावळा उभा विटेवरी. त्याच्या भेटीला जाऊ देनाई. हो त्याच्या भेटीला जाऊ देनाई. आज मला आज मला दिंडीला जाऊ देनाई. दिंडीत विठ्ठल संगे रकुमाई. दिंडीत विठ्ठल संगे रकुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठ्ठले रखुमाई. जय विठोबा रकुमाई. जय विठ्ठले रकुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठ्ठले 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 रकुमाई. जय विठ्ठले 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 रकुमाई. विठू माझा कैवारी. विठू माझा कैवारी. विठ्ठलवाडीचा मी भक्त आलो तुझिया द्वारी. विठ्ठलवाडीचा मी भक्त आलो तुझिया द्वारी. बोला विठ्ठल विठ्ठल गजरी. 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 विठ्ठला मी तुझा रे. तूच माझी माऊली. विठ्ठल विठ्ठल गजरी. विठ्ठल विठ्ठल गजरी. विठ्ठल विठ्ठल गजरी.
कूक डेकोरेशन तर्फे तुमकां सगळ्यांक गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी तुमकां भरभराटीची आनी मोलादीक हेजी वचूं. डेकोरेशन एक करपाची संदी दिली म्हणून हांव स्टुडंट मिडियाच्या मनात आजातल्यान हे बरें करूं. Quality and precision, the mantra of good engineering. As dealer of quality pumps and electrical contractors of repute, we always look at the foundation of great engineering principles as our guiding star, our philosophy, and we put it to work every day. Dealers for Willow pressure pumps, fluid and power automations, electrical contractor and consultants, infrastructure project for electrical work which includes extra high voltage, underground cabling, internal wiring for residential, commercial and industrial clients. SuperX Fire Services. God creates and saves. We, SuperX with honesty, serve to save. Be responsible while lighting fireworks. Celebrate the festival in a safe way. Have a safe, secure and prosperous Ganesh Chaturthi. We deal in all types of fire protection equipments and latest systems. Visit us at SuperX Fire Services, office number 214, Shiv Towers, Pato Plaza, Panji, Goa. You can call us on 0832 2438 886 or 9049 395767. You can also email us at superxfireservice@gmail.com. You can also log into our website www.superxfireservicegoa.com. Time tested and reliable since 1989. Supported by Zuari Agrochemical Limited. मंगलमया भगवंत स्वामी म्हणती तुझला मंगलमूर्ती. शुभ कार्यासी स्तवितो तुझला. मंगलमूर्ती नमोस्तुते. श्री गजानन महाराज की जय. जय देवा जय. जय साईनाथा. भक्त संकटी धाव घे आता. जय देवा जय. जय साईनाथा. भक्त संकटी धाव घे आता. जय देवा जय. जय साईनाथा. भक्त संकटी धाव घे आता. जय देवा जय. जय साईनाथा. भक्त संकटी धाव
विनंती ध्यानी धरावे साईची मूर्ती भक्त करीत असे त्यांची वारी सुख समृद्धी त्यांच्या द्वारी भक्तजनांनो ऐका विनंती ध्यानी धरावे साईची मूर्ती भक्त करीत असे त्यांची वारी सुख समृद्धी त्यांच्या द्वारी साईराम साई श्याम साई दत्ता वंदना साईराम साई श्याम साई दत्ता वंदना साई दत्ता वंदना साई दत्ता वंदना श्री गजानना गौरी नंदना आरती करू तुझला गजानना श्री गजानना गौरी नंदना आरती करू तुझला श्री गजानना गौरी नंदना आरती करू तुझला गजानना श्री गजानना गौरी नंदना आरती करू तुझला तू सुख करता तू दुःख हरता मंगलमूर्ती मोरया सुख करता तू दुःख हरता मंगलमूर्ती मोरया तव गुण गातो हे गणराया तव गुण गातो हे गणराया आळवितो तुझला मोरेश्वरा आळवितो तुझला एकदंता गौरी सुता एकदंता गौरी सुता आरती ओवाळितो तुझ मोरया आरती ओवाळितो तुझ मोरया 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 ओम गणपतये नमः बुद्धी विधाता ओम गणपतये नमः बुद्धि विधाता वक्रतुंड महाकार्य शिव पार्वती सुता वक्रतुंड महाकाय शिव पार्वती सुता एकदंत दयावंत विघ्नेश्वराया एकदंत दयावंत विघ्नेश्वराया गणाधीश गुणवंता हे गजानना गणाधीश गुणवंता हे गजानना हे गजानना हे गजानना हे गजानना हे गजानना एकदंता गौरी सुता एकदंता गौरी सुता आरती ओवाळितो तुझ मोरया आरती ओवाळितो तुझ मोरया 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 मोरया
एकदंताशी मोरया गणाधीशा बालचंद्रा एकदंताशी मोरया एकदंताशी मोरया एकदंताशी मोरया मोरया गणाधीशा बालचंद्रा एकदंताशी मोरया मोरया झाला आनंद पाहुनी विठ्ठल रोमधुमली पंढरी विठ्ठलाच्या नामाने वारकरी गजर घालती विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी हे विठ्ठला हरी विठ्ठला हे विठ्ठला हरी विठ्ठला पांडुरंग पांडुरंग जपे विठ्ठला पांडुरंग पांडुरंग म्हणा विठ्ठला पांडुरंगा दर्शन दे तू द्वारी आल्याना पांडुरंगा दर्शन दे तू द्वारी आल्याना भक्तजनांचा कैवारी तू दर्शन दे आता भक्तजनांचा कैवारी तू दर्शन दे आता विठ्ठल उभा राहिला विठेवरी पंढरपुरात विठ्ठल उभा राहिला विठेवरी पंढरपुरात चला गड्यानो त्याला पूजूया पंढरपुरात चला गड्यानो त्याला पूजूया पंढरपुरात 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 विठेवरी उभा त्याचा काटेवरी हात काय मोजेचा पंढरीनाथ विठेवरी उभा त्याचा काटेवरी हात काय मोजेचा पंढरीनाथ काय मोजेचा पंढरीनाथ काय मोजेचा पंढरीनाथ चणेकर क्लासिक घरगुती पारंपरिकरित्या चणेकर कुटुंब तयार करतात ते खाजे, गरम मसालो आणि हेर गोड पदार्थ जसे लाडू, चकऱ्यो, शंकरपाळ्यो, फरसाण, चिवडो, गोवन स्टाईल भडंग आणि काजू बर्फी. ताजे, उच्च दर्जाचे आणि पोषक खावपाचे पदार्थ म्हळ्यार चणेकर क्लासिक वडाचा वाडा दिवचले. चवथ आणि दिवाळेच्या वजांच्यो ऑर्डरी आयजूच दिया. चणेकर क्लासिक्स 9623023444.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. हांव प्रदीप शेट, भारतीय जनता पार्टी जनरल सेक्रेटरी, पक्षाच्या आणि आमच्या मडकय मतदारसंघाच्या सगळ्या कार्यकर्त्यातर्फे हांव तुमकां ह्या गणेश चतुर्थीची उन्होंनीत परबी दिता. हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आसा. येता त्या 19व्या वर्षात देशाचे प्रायम मिनिस्टर म्हणून श्री नरेंद्र मोदी हांकां आमी तेंको दिवपाक जाय. घडयाळा कडेन आमी त्यांचे यशा बद्दल आमी मागपाक जाय. Welcome to JK Hotel, with AC and non-AC family restaurant and lodge. We serve authentic Goan food with special Goan fish curry rice. Visit Bhavani Creators for fresh Goan taste, bakery products, cakes, pastries, puffs and biscuits. JK Hotel.